नमस्कार मित्रांनो, कालच्या भागामध्ये आपण एखाद्या व्यक्तीच्या उत्पन्नावर टॅक्स कसा आकारायचा, टॅक्स कसा लावला जातो ते आपण पाहत होतो. आजच्या भागामध्ये तोच भाग कंटिन्यू करत असताना आपण प्रॉब्लेम नंबर 4 पाहणार आहोत. मिस्टर ए प्रोव्हाइड फॉलोइंग पर्टिक्युलर्स ऑफ हिज इन्कम फॉर असेसमेंट इयर 21-22. फाइंड आउट हिज टॅक्स, सरचार्ज, एज्युकेशन सेस एक्सेट्रा. मिस्टर ए यांचं गत वर्षाचं 20-21 आपल्याला उत्पन्न दिलेलं आहे आणि या उत्पन्नावरून आपल्याला त्यांना किती टॅक्स लागणार आहे हे आपल्याला शोधायचं आहे. तर त्या ठिकाणी सॅलरी इन्कम दिलेलं आहे 5,60,000 रुपये. हे सॅलरी इन्कम जे आहे ते इन्कम फ्रॉम सॅलरी या सदराअंतर्गत करपात्र असेल. इन्कम फ्रॉम सॅलरी 5,60,000 रुपये. त्यानंतर हाऊस प्रॉपर्टी इन्कम, हाऊस प्रॉपर्टीपासून त्यांना 40,000 रुपये दर वर्षाला उत्पन्न झालेले आहे, म्हणजे वार्षिक उत्पन्न झालेलं आहे. हे इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी 40,000 रुपीज. त्यानंतर विनिंग फ्रॉम लॉटरीपासून उत्पन्न झालेले 1 लाख रुपये बक्षीस लागलेले आहे. ते 1 लाख रुपये बक्षीस देखील करपात्र आहे. विनिंग फ्रॉम लॉटरी 1 लाख रुपये. इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस, अन्य स्रोतापासून उत्पन्न या अंतर्गत हे करपात्र असेल. त्यानंतर प्रॉफिट ऑन सेल ऑफ शेअर्सची विक्री केली आहे त्यांनी, हे भांडवली संपत्तीपासून लाभ झालेला आहे. शेअर हे भांडवली संपत्ती असते, त्यामुळे 90,000 रुपये हे इन्कम फ्रॉम कॅपिटल गेनच्या अंतर्गत करपात्र असतील, 90,000 रुपये. त्यानंतर शेवटी आहे सेल ऑफ पीस ऑफ लँड, लॉंग टर्म कॅपिटल गेन ऑन सेल ऑफ पीस ऑफ लँड 2,20,000 रुपये. हे 2,20,000 रुपये कॅपिटल गेनच्या अंतर्गत करपात्र आहे. आता सर्व उत्पन्न घेतल्यानंतर त्यांचं ग्रॉस टोटल उत्पन्न होईल 10,10,000 रुपये. याची सर्वांची बेरीज केल्यानंतर त्यांना 10,10,000 रुपयावर कर द्यायला पाहिजे. पण त्यांनी ATCच्या अंतर्गत काही वजावटी घेतल्या आहेत का किंवा मागितल्यात का हे देखील आपल्याला पाहायला पाहिजे. ATCच्या अंतर्गत त्यांच्या कुठल्याही वजावटी नाहीत, त्यामुळे ही अमाऊंट 0 आहे. 10,10,000 मधून ही अमाऊंट वजा केल्यानंतर त्यांचं निव्वळ जे उत्पन्न आहे, ज्याच्यावर टॅक्स लागणार आहे, ते 10,10,000 रुपये शिल्लक राहील. कारण ATCच्या अंतर्गत त्यांना कुठल्याही प्रकारची वजावट प्राप्त झालेली नाही. तर 10,10,000 रुपयावर आपल्याला कर द्यावा लागेल. आता मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे जे 10,10,000 रुपये स्लॅब वाईज जर पाहिलं आपण तर 30% स्लॅबमध्ये जाणार आहेत. हे कारण 20% स्लॅब हा 10 लाख रुपयापर्यंत आहे आणि 10 लाख रुपयाच्या वर जे आहे ते 30% स्लॅब आहे. तर यावर टॅक्स खालीलप्रमाणे आपल्याला आकारला जाईल. नंबर 1, पहिले 2,50,000 रुपये हे करमुक्त असतील, म्हणजे 10,10,000 रुपयापैकी पहिले 2,50,000 रुपये नील, त्यावर 1 रुपया टॅक्स लागणार नाही. नंतर 2,50,000 रुपयापासून 5 लाख रुपयापर्यंत, म्हणजे जे वरचे 2.5 लाख रुपये आहेत किंवा 2,50,000 रुपये, त्यावर 5% दराने टॅक्स आकारला जाईल. ते म्हणजे 12,500 रुपये. या ठिकाणी मी तुम्हाला प्रॉब्लेमच्या बाहेर मी दाखवत आहे. हे 10,10,000 रुपये. पहिल्या 2.5 लाख रुपयाला हे नील टॅक्स हा या ठिकाणी नील दाखवलेला आहे. नंतरचे जे 2.5 लाख रुपये आहेत किंवा 2,50,000 रुपये जे आहेत त्यावर 5% दराने टॅक्स, ते होईल 12,500 रुपये. हे 12,500 रुपये पुढच्या 2,50,000 रुपयासाठी. आता राहिले किती शिल्लक? या ठिकाणी 5,10,000 रुपये शिल्लक राहिले. आता हे 5,10,000 रुपयाला आपल्याला 20% दराने या ठिकाणी टॅक्स लागेल. 5,10,000 रुपये 20% दराने टॅक्स 1 लाख रुपये. हे 1 लाख रुपये लागल्यानंतर या ठिकाणी परत 10 लाख जरी गेले त्या ठिकाणी, तर या ठिकाणी अजून आपल्याला या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला 10,10,000 मधून हे 2,50,000, हे 2,50,000 आणि हे 5 लाख अशी वजावट केल्यानंतर या ठिकाणी अजून 10,000 रुपये शिल्लक राहतील. या 10,000 रुपयावर 30% दराने आपल्याला टॅक्स भरावा लागेल. हे 3,000 रुपये. तर अशी टोटल त्यांना 1,15,500 रुपये टोटल टॅक्स लागेल त्यांना. त्यावर 4% दराने आपल्याला हेल्थ अँड एज्युकेशन सेस आकारावा लागेल. तो आहे 4,620 रुपये. असा एकूण टॅक्स आहे 1,20,120 रुपये. हे 1,20,120 रुपये
10,10,000मधून कमी केल्यानंतर आपल्याकडे उत्पन्न राहील, जे की आपलं निव्वळ उत्पन्न राहील. टॅक्स दिला आपण 1,20,120 रुपये आणि आपलं उत्पन्न राहिलं या ठिकाणी 8,89,880 रुपये. अशा प्रकारे आपल्याला 30% मध्ये स्लॅब कॅल्क्युलेट करता येईल आपल्याला. थँक्यू.